गुढीपाडवा धमाका ऑफर। चला नववर्षाचं स्वागत करू महालक्ष्मी गारमेंट्स अँड अॅपरल्स मॉल सोबत। आल्या नव्या ऑफर, आता आनंदी होईल नववर्ष। स्पेशल ऑफर्स, स्पेशल गिफ्ट सोबत 1000 पासूनच्या खरेदीवर प्रत्येक ग्राहकाला मिळणार एक आकर्षक भेटवस्तू। स्पेशल ऑफर्स, 1000 च्या खरेदीवर स्पेशल गुढीपाडवा डिस्काउंट, आकर्षक भेटवस्तू। 2000 च्या खरेदीवर स्पेशल गुढीपाडवा डिस्काउंट, आकर्षक भेटवस्तू। 3000 च्या खरेदीवर स्पेशल गुढीपाडवा डिस्काउंट, वॉल क्लॉक किंवा फोटो फ्रेम। 5000 च्या खरेदीवर स्पेशल गुढीपाडवा डिस्काउंट, फूड कंटेनर्स किंवा मल्टीपर्पज स्टील कॅलेंडर। 10000 च्या खरेदीवर स्पेशल गुढीपाडवा डिस्काउंट, बिग अँकर वॉल क्लॉक। 15000 च्या खरेदीवर स्पेशल गुढीपाडवा डिस्काउंट, आकर्षक साडी आणि बँगल सेट। 20000 च्या खरेदीवर स्पेशल गुढीपाडवा डिस्काउंट, आकर्षक साडी आणि नेकलेस सेट। ऑफर 17 ते 31 मार्च पर्यंत मर्यादित। नियम आणि अटी लागू। एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच या सुवर्ण संधीचा लाभ घ्या। आमचा पत्ता महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड अॅपरल्स, हॉटेल भारत माता शेजारी, आदित्य बिझनेस सेंटर, दुसरा आणि तिसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। संपर्क 7588 44 81 18 आणि 92 26 24 93 76। गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा।